हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू स्वप्रिया इन अमेरिका ह्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मला वाटलेलं की आता पुढचा व्हिडिओ डायरेक्ट मी इंडियात आल्यावरती बनवेल, पण आजचा दिवस एकदम स्पेशल आहे. ते दाखवण्यासाठी मी आजचा व्हिडिओ क्रिएट करते. तर तुम्ही आमचा कालचा व्लॉग बघितलाच असेल, जिथे आम्ही व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन केलं आणि आमची गुड न्यूज दिली. तर काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, इकडे सगळीकडे काही नव्हतं, म्हणजे स्नो बिलकुल पण नव्हतं. आणि काल रात्रभरामध्ये इतका स्नो झाला आहे की तुम्ही माझ्या गाडीवरती बघू शकता किती स्नो आहे. हा किती इंचाचा स्नो मी काढते आता तो, आणि तो दाखवण्यासाठी मी आजचा व्हिडिओ क्रिएट करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कालच्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन केलं होतं की आम्ही एक कवर टाकतो फ्रंट काचेवरती, सो दॅट जे बर्फ आहे तो काचेवरती येऊ नये. तर इथे तुम्ही बघू शकता या कव्हरने पुढची काच कशी प्रोटेक्ट केली आहे. आता हे कव्हर जर आपण काढून टाकलं की आतमध्ये बिलकुल बर्फ नाही आणि काच आपली एकदम क्लीन झाली आहे. आता मी पटपट गाडी क्लीन करते. लेट्स गो. तर आपल्याला एवढा सगळा बर्फ ऑफिसला जायच्या आधी क्लीन करायचा आहे, आणि आताच माझे 15-20 मिनटं जाणार आहेत क्लिनिंगमध्ये, आणि आज लेट होणार आहे. चला तर क्लिनिंग आवरूया. इथे माझी ऑलमोस्ट गाडी क्लीन करून झाली आहे, आणि मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मेन्शन केलं असेल की इकडे सगळीकडे अशा स्नो क्लीन करण्याच्या ज्या गाड्या आहेत त्या कंटिन्युअसली फिरत असतात. जसंच बर्फ पडायला सुरू होतात या गाड्या त्यांचं काम सुरू करतात. माझं सगळं आवरून झालंय. चला तर मग आता निघूयात. तर आज आहे माझ्या दातांची अपॉइंटमेंट, म्हणजे डेंटल अपॉइंटमेंट आहे माझी क्लिनिंगसाठी. तर मी इकडे आले डेंटल असोसिएटला. इथे तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे, आणि हे वाला आहे ते ह्यांचं हॉस्पिटल आहे. इथे आपण आज जाणार आहे आता दाताचं क्लिनिंग करायला. सो मी म्हटलं की आजचा व्हिडिओ रेकॉर्ड करूया आणि तुम्हाला दाखवूया की इकडचं डेंटल क्लिनिंग कसं असतं आणि इथे काय वेगळं आहे ते. आपण आज जाऊया. त्यांनी मला एक फॉर्म दिला आहे फिल करायला, त्याच्यात माझी सगळी मेडिकल हिस्ट्री आणि असते. बट ॲक्च्युली मी ह्यांची ऑलरेडी मेंबर आहे, त्याच्यामुळे एव्हरीथिंग ऑलरेडी सेव्ह आहे ह्यांच्याकडे, माझे हेल्थ इन्शुरन्सचे डिटेल्स आणि सगळं. तर आपण जस्ट नेक्स्ट क्लिक करायचं आहे आणि फॉर्म फिल करायचं. मी दाखवते तुम्हाला काय ते. सो असा एक फॉर्म त्यांनी मला दिला आहे, ह्याच्यामध्ये माझी मेडिकल हिस्ट्री आणि एव्हरीथिंग सगळं सेव्ह आहे. सो आय एम जस्ट क्लिकिंग की काय आहे का आपण चेक करायचं आहे. काहीच नाही आहे मला, त्याच्यामुळे जस्ट मी नेक्स्ट क्लिक करते. अँड देन लेट मी सी. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, कारण की सगळी डिटेल ऑलरेडी सेव्ह येतात, परत काय डबल चेक करायचं. ते इकडे विचारलं आहे तुमचं रिलेशन काय पेशंटसोबतचं. मी स्वतः पेशंट आहे म्हणून मी सेल्फ क्लिक करणार आहे, आणि देन अगेन नेक्स्ट. आणि इथे त्यांनी मला साईन करायला सांगितलं. सो आय एम जस्ट डुइंग एनिथिंग. डन. डन. इथे तुम्ही बघू शकता की डॉक्टर आले आणि त्यांनी मला सांगितलं त्यांना फॉलो करायला, कारण की ते मला क्लिनिंगला घेऊन चालेल. तर हे डॉक्टर होते ज्यांनी माझं दाताचं क्लिनिंग केलं. मी त्यांना फॉलो करते आणि क्लिनिंग रूमपर्यंत चालते. तर इकडे त्यांनी मला सांगितलं की जे पण तुझं बॅग आहे, जॅकेट आहे, ते तिकडे काढून ठेव आणि देन क्लिनिंगसाठी चल. आणि त्यांनी मला सांगितलं की आतमध्ये रेकॉर्डिंग अलाउड नाही, म्हणून पुढचं रेकॉर्ड नाही करू. लास्ट टाईम माझा एक्सपिरियन्स थोडासा खराब होता, त्यांनी नीट क्लिनिंग केलं नव्हतं. सो मी दिस टाईम सांगितलं की माझा लास्ट टाईम मला आवडलं नव्हतं, कारण की 5-10 मिनटात त्यांनी सगळं क्लिनिंग डन करून टाकलेलं. मोस्टली क्लिनिंग करायला 30 मिनिट्स तरी लागले पाहिजेत. सो दिस टाईम मी त्यांना सांगितलं. आणि अमेरिकेत एक खूप चांगली गोष्ट आहे, इथे ना कस्टमर किंवा पेशंट हे जसं काही देव आहेत. तर त्यांना जर आपण असं काही कंप्लेंट केली की आम्हाला आवडलं नाही आहे किंवा ही गोष्ट चांगली नाही आहे, तर ते खूप चांगलं इम्प्रूव्ह करतात त्यांची सर्व्हिस. आणि आता मला जवळपास 40 मिनिट्स त्यांनी प्रॉपरली सगळं क्लिनिंग करून दिलं. सो आय एम व्हेरी हॅपी दिस टाईम. कसं आहे ना, सगळीकडे तुमचा इन्शुरन्स असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आमच्या इन्शुरन्सवरती आम्हाला इयरली 2 वेळा दाताचं क्लिनिंग फ्री आहे.
हे माझं फ्रीवालं क्लिनिंग होतं. तर आम्ही वर्षातून 2दा दाताचं क्लिनिंग करूनच घेतो. तर मी घरी पोचले, ॲक्च्युली वरती गेले आणि लक्षात आलं की मी माझा लॅपटॉप गाडीतच विसरले, म्हणून परत खाली आले आणि आता लॅपटॉप घेते आणि मग घरी जाते. ऊन नाही, ॲक्च्युली थंडी आहे. थोडा वेळ वर्क फ्रॉम होम करायचं आहे आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझा लॅपटॉप कुठे आहे. माझा लॅपटॉप आहे गाडीत. परत खाली आले थंडीमध्ये. आता परत घरी चालले आणि घरी जाऊन काम करायचं आहे. किती सुंदर दिसतंय ना आकाश दुपारचं, निळं निळं सुंदर एकदम. थोडा थोडासा बर्फ परत वितरायला सुरू झाला. सो जो बर्फाचा व्हिडिओ होता तो कालचा होता आणि नेक्स्ट डे माझी दाताची अपॉइंटमेंट होती. तसे छोटे छोटे व्हिडिओ क्लब करून मी एक व्हिडिओ बनवते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी एक फ्लोर चढून आले आणि थांबले. सो भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये.